महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पहिलं महाधिवेशन आज मुंबईमधल्या गोरेगाव परिसरामध्ये असलेल्या नेस्को संकुलामध्ये आयोजित करण्यात आलंय. यावेळी मनसे सरचिटणीस शालिनी ठाकरे यांनी महिलांसंबंधित तयार केलेला ठराव पुणे शहराध्यक्ष रुपाली पाटील यांच्यासमोर मांडला. तसंच रीटा ठाकूर यांनी सक्षम महिला याबद्दल माहिती दिली आहे. पाहूयात. मोटार मोजण्या इतक्या जर महिला सोडल्या तर इतर महिलांचे हाल खरंच न बघवण्यासारखे नाही आहेत. आज आपल्या पक्षाच्या सन्माननीय शालिनीताई ठाकरे यांनी सगळ्यात त्या ठरावामध्ये महत्त्वाचा ठराव मांडला, महिलांच्या सुरक्षतेची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रक्षाबंधन स्क्वॉड स्थापन करेल. म्हणजेच प्रत्येक तालुक्यामध्ये आपण तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रक्षाबंधन स्क्वॉड तयार करणार आहोत, महिलांना सुरक्षा देणार आहोत. कितीही केलं तरी अनेक महिलांवर अत्याचार होतात. फक्त बलात्काराचेच अत्याचार होत नाही तर कौटुंबिक अत्याचार असतात, हिंसाचार अत्याचार असतात. त्या माझ्या माता भगिनी पोलिसांशी किंवा इतर कुठल्याही व्यक्तीशी पुरुषाशी बोलताना मनातून किंवा मुक्तपणे बोलू शकत नाही, त्याची ती उणीव आपण रक्षाबंधन स्क्वॉड या कमिटीने भरून काढणार आहोत. आज मी तुमच्या समोर सक्षम महिला आणि महिला अधिकार हे ठराव मांडण्यासाठी उभी आहे. पक्षाच्या स्थापनेपासून खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी आदरणीय राजसाहेबांना साथ दिलेली आहे, साहेबांच्या पाठीशी उभे राहिले आहेत, आजही उभे आहेत. आपण महिला बघितलं तर देशाची लोकसंख्या असो, राज्याची लोकसंख्या असो, आपण महिला निम्म्या म्हणजे 50% लोकसंख्येचे भागीदार आहोत. नुसतं हे नव्हे तर मतदार म्हणून पण आपण 50% आहोत हे विसरून चालणार नाही. आपण एक खूप नाजूक विषयावर काम करतो आहे, आरोग्य, आणि तेही कॅन्सरवर. आणि कॅन्सर हा रोग असा आहे तो आपल्या घरी कधी येतो आपल्याला माहीत नाही, आणि कधी निघून जायचा वेळ तर माहीत नाही. त्याच्यासाठी काम करत असताना जे व्यासपीठ मान्य राजसाहेबांनी मला दिलं आणि त्या माध्यमातनं आम्ही कॅन्सर अवेअरनेस प्रोग्राम्स अनेक ठिकाणी घेतले. कारण एखादी गृहिणी असती, ती घरात काम करत असताना तिच्याकडे तेवढे पैसे नसतात की स्वतःचं ते कॅन्सर अवेअरनेसचं चेकअप करण्यासाठी. ज्यावेळी आम्ही विधानसभा वाईज फिरत होतो आम्हाला हे लक्षात आलं की महिलांना ह्या गोष्टींची खूप गरज आहे. सुरुवात केली आणि असे अनेक प्रोग्राम्स घेत गेलो आणि एका वेळेला आम्ही किमान 200 महिलांचा चेकअप करतो. असं वर्षानुवर्ष घेतलं, आत्तापर्यंत आपण 20,000 महिलांच्या वर त्यांचं कॅन्सर अवेअरनेसचं कॅम्प्स घेतले आहे. मला सांगायला खूप बरं वाटते की ह्या कॅम्प्समध्ये ज्या महिलांचं कॅन्सर आढळलं, फर्स्ट स्टेज असो किंवा सेकंड स्टेज असो, त्यांनाही आम्ही त्यांचं उपचार करून बरं केलं आहे. आज इथे व्यासपीठावर तेवढं वेळ नाही तर मी त्या सगळ्यांना इथे बोलू शकले असते.